आणि 2004ला जेव्हा बाबांना हार्ट अटॅक आला, 17 डेजमध्ये आय कुडंट सेव्ह हिम. दोनच माझ्यासमोर ऑल्टरनेटिव्ह होते की तो राग मी आयदर हॉस्पिटल किंवा डॉक्टरवरती काढू शकतो किंवा तो राग मी त्या रोगावरती काढू शकतो. सो माझ्याकडे एकच ऑप्शन होता की त्या रोगावरती राग काढूया आणि त्या रोगाला नष्ट करूया, ज्याने माझ्या वडिलांना नष्ट करायचा प्रयत्न केलेला होता. किती दिवस गिरवणार आहोत तेच धडे, किती दिवस करणार आहोत मनाविरुद्ध काम. चला करूयात करिअरचे काही वेगळे चॉईसेस, निवडूयात काही हटके ऑड वाटा. मी डॉक्टर रोहित माधव साने, माधवबाग आयुर्वेदिक हृदयरोग निवारण केंद्राचा संचालक. बेसिक माझं क्वालिफिकेशन म्हणजे MBBS आणि MBBS झाल्यानंतर फेलोशिप इन प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी अपोलो हॉस्पिटलमधनं. कसं होतं, MBBS झाल्यानंतर आय वॉज अ टॉपर इन सर्जरी आणि मला सर्जरीमध्ये फ्री सीट मिळत होती पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी. असं असताना जेव्हा मी बाबांशी बोललेलो होतो की बाबा मला फ्री सीट मिळते MBBS नंतर वगैरे वगैरे, म्हटले काही करायचं नाही सर्जरी, तू परत ये, तुला आयुर्वेद करायचं आहे. सो मग बाबांबरोबर समजायला सुरुवात केली, शिकायला सुरुवात केली. माझं MBBSचं ज्ञान होतं थोडंसं जास्त, कधी पण आपल्याला वाटतं. मग त्याच्या बेसिसवरती मी सगळे जे इम्प्रूव्ह झालेले पेशंट्स असायचे त्यांना नेहमी रिचेक करून बघायचो मी. नॉर्मली कुठल्या ना कुठल्या तरी इन्व्हेस्टिगेशनमधनं की हे फक्त फील गुड फॅक्टर नाही ना, हे खरं पेशंट इम्प्रूव्ह होत आहेत ना. सो ते इम्प्रूव्ह होत आहेत की नाही बघत मला एकदा कळायला लागलं की अरे पेशंट्स ॲक्च्युअली इम्प्रूव्ह होत आहेत. सो मी ॲलोपॅथी करून, सर्जरी करून, सगळं करून जे मी नवीन व्हील निर्माण करणार होतो त्याच्याऐवजी जे बाबांनी ऑलरेडी व्हील निर्माण करून ठेवलेलं आहे त्याच्यात मी आत्ता सुरुवात केली तर कदाचित हे व्हील मी मोठं करू शकेन. आय शुड गो डीपर इन टू इट अँड थिंक अबाउट इट की मी काय काय करू शकतो. सो इकडनं पहिलं बीज ते निघालेलं होतं. सो नेहमी लोकांना हेच वाटत असतं की हॉस्पिटल म्हणजे तो वाईट वास जो असतो तो, म्हणून तो खूप सिरियस कंडिशन आणि मग नेहमी एकदम ते बंदिस्त नेचर असायला पाहिजे. तर माझ्या डोक्यातली ही क्लिअर कल्पना होती की आपल्याला पेशंटचा स्ट्रेस हा घालवायचा आहे, कारण का हृदयरोगाचं चिंत्यानाम अतिचिंतनात हे हृदरोगाचं कारण आयुर्वेदात 5000 वर्षांअगोदर सांगून ठेवलेलं आहे. हे जे आत्ता दिसतंय हे पूर्ण ॲक्च्युअली आपलं हॉस्पिटल आहे. ते अशाच प्रकारे बनवलेलं आहे की पेशंटला इंडिव्हिज्युअल राहण्याची वेगवेगळी कुटी आपण बनवलेली आहे. ॲज वेल बिल्डिंगची सुद्धा सोय आहे. त्याच्यात आपले पंचकर्माचं जे केंद्र आहे ते आपलं पुढचं पंचकर्माचं केंद्र जे आपल्याला दिसतंय ते पूर्णच्या पूर्ण आपण एक वेगळी बिल्डिंग आपण बनवलेली आहे जिथे पूर्ण पेशंटचे पंचकर्माचेच प्रोसेसेस तिकडे चालतात आणि वर आपण वेगळे गेम्सचं एक सेक्शन बनवलेलं आहे. सो असे वेगवेगळ्या प्रकारे आपण या हॉस्पिटलची विभागणी केलेली आहे पूर्ण असलेल्या 3 एकरमध्ये. पासआउट झालो माझं MBBS 99ला आणि 2004ला जेव्हा बाबांना हार्ट अटॅक आला आणि त्या हार्ट अटॅकमध्ये जेव्हा 17 दिवस मी बाबांबरोबर त्यांच्या कॉटच्या खालती तिथे हॉस्पिटलमध्ये बसून असायचो. मी सुद्धा इमर्जन्सी मॅनेजमेंटचाच मास्टर होतो. बाबांची सगळी इमर्जन्सी मीच मॅनेज करायचो. ॲज वेल ॲज बरेच वेळेस जे काही म्हणजे अटेंडंट म्हणून जे करायला लागतं ते पण मीच करायचो होतो. एवढं सगळं करूनसुद्धा 17 डेजमध्ये आय कुडंट सेव्ह हिम. दोनच माझ्यासमोर ऑल्टरनेटिव्ह होते की तो राग मी आयदर हॉस्पिटल किंवा डॉक्टरवरती काढू शकतो किंवा तो राग मी त्या रोगावरती काढू शकतो, ज्या रोगाने मला या वडिलांना माझ्या त्या रोगाने खाण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ह्याच्यावर राग काढून फायदा नव्हता, कारण का त्याच्याने माझे वडील परत येणार नव्हते. सो माझ्याकडे एकच ऑप्शन होता की त्या रोगावरती राग काढूया आणि त्या रोगाला नष्ट करूया, ज्याने माझ्या वडिलांना नष्ट करायचा प्रयत्न केलेला होता. आणि तिकडनं तो थॉट डोक्यात घेतलेला होता की हार्ट डिसीजने माझ्या वडिलांना खाल्लं आहे, आता मी हार्ट डिसीजला खाल्ल्याशिवाय सोडणार नाही. दूषयित्वा रसम दोषा द्विगुणातम हृदयम गता नाना बाधा प्रकुर्वंती रुद्रोगमतम प्रचक्षते. म्हणजे काय तर रसधातू नावाचा आपल्या शरीरात एक वाहतं हे असतं आपल्या रक्तात. त्या रसधातूला जेव्हा दूषयित्व म्हणजे दोष त्याच्यात मिसळले, जर वाईट गुण त्या रसधातूमध्ये मिसळले तर विगुणातम हृदयम गता, ते वाईट झालेला एजंट जेव्हा हृदयाला जातो त्यावेळेला हृदरोग नावाचा रोग निर्माण होतो. आता हा रसधातू आपल्या शरीरात जो निर्माण झालेला आहे तो कुठून निर्माण होतो? तर आपल्या जेवणातून. सो आपल्या रसधातूला डिस्ट्रॉय करणारे 2च एजंट आहेत फक्त, एक माझं जेवण आणि दुसरं माझे विचार.
जर विचार आणि जेवण या 2 गोष्टींवरती जर मी खास लक्ष ठेवून बसलो तर माझ्या हृदयाला कोणीही त्रास देऊ शकणार नाही. एवढ्या त्या 2 लाईनीच्या श्लोकात त्यांनी पूर्ण सार सांगितलेला आहे. सो आयुर्वेदाच्या प्रेमात पडण्याचं कारणच हे होतं की सिंपल लॉजिक एक्सप्लेन केलेले आहेत. जिथे आम्ही मॉडर्न मेडिसिनचे खूप मोठमोठाले काही ना काहीतरी उपाययोजना करत असतो, तिथे सोप्या गोष्टीने सुद्धा प्रश्न सॉल्व्ह होऊ शकतो. हे जेव्हा मला प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट करता आलं त्यावेळेला मी आयुर्वेदाच्या प्रेमात पडले. जे काही आपण माधवबागमध्ये करतो ते ग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे, ह्याला काही वाद नाही. पण त्या ग्रंथांमध्ये लिहिलेल्या गोष्टींना कुठल्या प्रकारे इंटरप्रिटेशन करायचं आणि ते इंटरप्रिटेशन केल्यानंतर त्याचं ॲक्च्युअल सायन्स जेव्हा आपण इम्प्लिमेंट करतो, ते इम्प्लिमेंट केल्यानंतर पेशंटमध्ये येणारे चेंजेस आणि त्या चेंजेसला मॉनिटर करण्यासाठी लागणारे पॅरामीटर ते ॲलोपॅथीकडे होते. सो मॉडर्न मेडिसिनचे जे काही हे टेक्नॉलॉजीचे पॅरामीटर्स आहेत ज्याच्याने पेशंट इम्प्रूव्ह किती झालेला आहे हे बघण्याचं सर्वात बेस्ट परिमाण म्हणजे कुठलाही प्रकारचं इन्व्हेस्टिगेशन. की मी एखादी ट्रीटमेंट जर करतोय त्या ट्रीटमेंटने खरा हा पेशंट इम्प्रूव्ह होतोय का. भयंकर R&Dचा सपोर्ट, आत्ता आपली खूप मोठं R&Dचं डिपार्टमेंट आहे ज्याच्यातून आपण ह्या गोष्टी सारख्या करत असतो. जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा एक ट्रीटमेंटने सुरुवात केलेली, आता 128 डिफरंट प्रोटोकॉल्स आपण निर्माण केलेले आहे. तर ही स्ट्रेस टेस्टची आपण पूर्ण लॅब आहे आपली, ज्याच्यामध्ये पेशंटला आपल्या ट्रेडमिलवरती चालायचं असतं. ते चालत असताना पेशंटचं ब्लड प्रेशर, पेशंटचा ECG, पेशंटचे सगळे सिम्पटम्स ह्याच्यात मॅप होत असतात आणि ह्याच्यावरनं आपण एक स्कोअर निर्माण केलेला असतो ज्याला आपण ड्यूक स्कोअर म्हणत असतो. तो ड्यूक स्कोअर जितका इम्प्रूव्ह होत जातो तितका तो पेशंट इम्प्रूव्ह होतो आहे ह्याचं आपल्याला गणित मिळत असतं. सो हे नॉर्मली ECG मॅप होत असतात, ECG मॅप होत असताना ब्लड प्रेशर मॅप होत असतं. हे सगळे व्हायटल पॅरामीटर्स आहेत जे पेशंटच्या हार्टची स्थिती सांगत असतात. पेशंटला ॲज वेल ॲज डॉक्टरांना क्लिअर विजन मिळतं की आपल्यामुळे पेशंट किती इम्प्रूव्ह होतं आणि पेशंटला कळतं की ट्रीटमेंटमुळे मी किती इम्प्रूव्ह होतो. हे इंटिग्रेशन की मॉडर्न मेडिसिनचे इन्व्हेस्टिगेशन्स आणि आयुर्वेदाची ट्रीटमेंट, हे इंटिग्रेशनचं सायन्स फक्त माधवबागचं आहे. आणि माधवबागच आज तुम्ही कुठेही जगाच्या पाठीवर गेलात तर हे कॉम्बिनेशन ज्या प्रकारचं आपण केलेलं आहे आणि त्याच्या अनुसार थेरपी प्रोटोकॉल्स आपण बनवलेले आहेत हे फक्त माधवबागमध्येच तुम्हाला बघायला मिळतं. पेशंट इकडनं बरे होऊन घरी तर जात आहेत, पण हृदयरोग किंवा डायबिटीज किंवा ब्लड प्रेशर हे असे रोग आहेत ज्यांना आपल्याला कम्युनिटी क्लिनिक्स लागणार आहे, जिथे पेशंटच्या कंटिन्युअस कनेक्टमध्ये डॉक्टर जर राहिला तर पेशंटला जे आपण शिकवलेलं आहे ते तो फॉलो करत राहील. ह्याच्यासाठी आपण नंतर ठरवलं 2007 नंतर की आपल्याला कम्युनिटी क्लिनिक्ससुद्धा पाहिजेत, म्हणून आपण छोटे माधवबागचे क्लिनिक्सची आपण निर्माण करायला सुरुवात केली. जसं सुरुवातीला मी सांगितलं की मिशन जे माधवबागचं आहे, त्या मिशनचं बेसिक एकच क्लिअर स्टेटमेंट मी सांगायला मला दरवेळेस आवडतं की हृदरोगाचं खात्मा. आय वॉन्ट अ हार्ट डिसीज फ्री नेशन. तर आम्ही जे ॲनिमल ट्रायल सध्या केलेले आहेत त्याचे आपल्याला असं दिसलेलं आहे की स्ट्रेप्टोकायनेज नावाचं इंजेक्शन जे आपण ॲलोपॅथीमध्ये देत असतो ICUमध्ये, तेवढ्याच ताकदीची औषधं आयुर्वेदात सुद्धा आहेत, पण त्याला अजून थोडंसं इव्हॉल्व करायला थोडासा वेळ लागणार आहे. तर तिथे आपल्याला ॲलोपॅथी वापरायला काहीच वाईट नाही, कारण का माझ्यानुसार डॉक्टर तो असतो ज्याला सगळं ज्ञान असतं आणि ज्या वेळेला जे लागेल त्याचा उपयोग करून तो पेशंटला वाचवणार आहे. सो आयुर्वेद इज नॉट इम्पॉर्टंट, ॲलोपॅथी इज नॉट इम्पॉर्टंट, होमिओपॅथी इज नॉट इम्पॉर्टंट, द पेशंट इज इम्पॉर्टंट. तुम्ही जर माधवबागच्या गुगल रिव्ह्यूजवरती गेलात तर हजारो, म्हणजे मला वाटतं 7,000 रिव्ह्यू आहेत. खूप वर्षांअगोदर जेव्हा माधवबागमध्ये डायबिटीसची चिकित्सा आपण करायचो, पण ती रिव्हर्सलची पुरेपूर 100% आम्ही पूर्ण कॉन्फिडन्स आम्हाला आलेला नव्हता. त्यावेळेची ती गोष्ट आहे. एका पेशंटने डायबिटीसची ट्रीटमेंट घेतलेली होती इथेच आणि ते त्यांना आवडलं नसल्या कारणाने त्यांनी लोकसत्तेमध्ये मोठा आर्टिकल लिहून दिलेला होता की हे बंडलबाजी आहे वगैरे वगैरे. आणि बऱ्याचशा पत्रकारांनी मला फोन करून दिलं, तुम्ही पण छानसं उत्तर द्या, मग आपण पूर्ण त्याचा मसाला बनवू वगैरे वगैरे सगळं चाललेलं होतं. तिथे मी त्यांना सरळसोट पत्र लिहून दिलं की जे झालेलं आहे ती माझी चूक आहे. जर मी तुम्हाला 100% मदत करू शकलेलो नाही आहे तर दॅट इज माय मिस्टेक. मी अशी नक्की ट्रीटमेंट शोधून काढेन ज्याच्याने मी डायबिटीजला पुरेपूर रिव्हर्स करायला मी तुम्हाला 100% हो म्हणू शकेन. अशी मी ट्रीटमेंट शुअर शॉट काढेन. त्या सेटबॅकवरनं आम्ही दरवेळेस शिकायचा प्रयत्न केलेला आहे आणि तिकडनं जो R&D पूर्ण चालू झालेला होता त्याच्यामुळे आत्ता ही डायबिटीज रिव्हर्सलची जी ट्रीटमेंट आपण करतो, ज्याच्याने आपल्याला टाईप 2 डायबिटीज आपण डायबिटीज रिव्हर्स करून देऊ असं आपण छाती ठोकून सांगू शकतो. सो त्या पेशंटना मी थँक्यू म्हणायला मला नेहमी आवडेल,
कारण का असे सेटबॅक जे असतात ह्याच्यातून आयदर आपण खालती पडू शकतो किंवा आपण उठू शकतो. सुरुवात करताना ह्या पूर्ण सेंटरला तेव्हा 9च कॉटेजेस होते वगैरे वगैरे. ते सेंटर आपल्याला निर्माण करायला जे पैसे पाहिजे होते त्याच्या फक्त 1/3च पैसे माझ्याकडे होते. विचार क्लिअर होता की आपल्याला करायचं आहे, तर सगळी टीम आपल्याबरोबर जुडते हे मला त्यावेळेला कळलेलं होतं. की जे कॉन्ट्रॅक्टर्स होते, जे काही डेव्हलपर्स होते, जे काही आर्किटेक्ट होते, यांना सगळ्यांना सांगितलं मी पुढे तुम्हाला पैसे देत राहीन, तुम्ही आत्ता सुरुवात करा. देवाच्या नशिबाने सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. पुढच्या 4-5 वर्षांमध्ये मी त्यांना हळूहळू पैसे देत होतो. सगळ्यांनी छान माझी साथ पण दिली. पण सांगायचं तात्पर्य असं की या सगळ्या गोष्टींना निर्माण करायला चॅलेंजेस भरपूर होते. पण मी सगळ्या एंटरप्रेन्युअर्सना हेच मला सांगायला आवडेल की जर आपल्या डोक्यातला थॉट क्लिअर असेल तर तो इम्प्लिमेंट करण्यापासून तुम्हाला कोणी थांबवू शकत नाही. फक्त आतमध्ये ते पॅशन पाहिजे आणि नेहमी म्हटलं जातं की व्हाय हे त्याचं क्लिअर पाहिजे की मला हे का सेटअप करायचं आहे. ते आतमधून जर ती ज्योत जळत असेल त्या व्हायची तर हे करणं खूप सोपं जात असतं. हृदयरोगाला प्रिव्हेंट करण्यासाठी सर्वात इम्पॉर्टंट आहे अवेअरनेस. आणि हा अवेअरनेस निर्माण करायला आपण एक डिजिटल टूल बनवलेलं आहे ज्याला आपण म्हणतो हार्ट हेल्थ मीटर. या हार्ट हेल्थ मीटरची लिंक जी आहे आपण ह्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याच्यात तुम्हाला विचारलेल्या प्रश्नांची तुम्ही उत्तरं द्यायची आणि त्या उत्तरांवरनं एक स्कोअर निर्माण होतो. हा स्कोअर असा असतो जो हे दाखवतो की माझं हृदय किती शक्तिशाली आहे. आणि जर पॉवरफुल असेल तर त्याला अजून पॉवरफुल कसं बनवायचं आणि जर कमी पॉवरफुल असेल तर त्याला अजून पॉवरफुल कसं बनवत जायचं. या दोन्हीच्या बाबतीत तुम्हाला त्याच्यावरती व्हॉट्सॲपवरती तुम्हाला एज्युकेशन मिळणार आहे. सो जर तुम्हाला हे सगळं जर आवडलेलं असेल, ज्या प्रकारे मी आयुर्वेदाचं आणि मॉडर्न मेडिसिनचं जसं इंटिग्रेशन केलेलं आहे, ज्या प्रकारे हे इंटिग्रेशन करून आपण पेशंट्सची मदत करतोय, तर ते जर आवडलेलं असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विषय खोल या चॅनलला.